नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला तुरीची डाळ आणि मसूरची डाळीचं वरण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, सपाट वाटीत तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मसूरची डाळ घेतलेली आहे। तुम्ही करून बघा, एक नंबर लागते। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। आता ह्या दोन्ही डाळी मी एकत्र केलेल्या आहेत। तुम्ही ह्याच्या मसूरची डाळीच्या जागेवर तुम्ही मुगाची डाळ जरी घेतली तरी चालतं, पण मसूरची डाळ घेऊन बघा, एक नंबर चव लागते। तर हे आपण स्वच्छ धुवून घेऊया। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण त्यामध्ये घाण भरपूर असते बघा, असं पाणी निघतं। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, त्याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया। आता ह्या डाळीला आपण कुकरमध्ये मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या। डाळ शिजवून घेतली बघा, मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या केलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं। आपल्याला गार पाणी टाकलं तरी चालते, पण कोमट टाकायचं। आता ही डाळ भरपूर शिजलेली आहे बघा। आता हिला फिरक्यानं जर घुटली ना तर एकदम गाळ होईल। तर आपण अशीच फोडणी टाकायचे। फोडणीमध्ये उकळल्यानंतर ह्याचा पूर्ण गाळ होतो। टोप गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। छोटा अर्धा चमचा मोहरी, आणि मोहरी चांगली तडतडून देऊया आपण। मोहरी तडतडली, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या कुटून घेतलेल्या आहेत। आता हे थोडंसं हलवून घेऊया। त्यामध्ये थोडीशी हळद आणि 7 ते 8 मिरच्या बघा मी कुटून घेतलेल्या आहेत। तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल। लसूण बघा अशा पद्धतीत भाजला पाहिजे। त्याच्यावर नंतर 1 टमाटर बघा बारीक कापून घेतले, मीडियम आकाराचा आहे। आता हे मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। एकसारखं असं चांगलं हलवलं का नाही की चांगलं होतं, मग डाळ चवीला छान लागते। करून बघा। आता ह्याच्यामध्ये डाळ टाकून द्यायची। गॅस बघा मीडियम केलेला आहे। आता मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती डाळ पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं। मिक्स केलंय आणि त्या टोपामध्ये बघा मी पाणी घेतलेलं आहे, त्यात डाळ होती। आता वरण बघा आपलं एवढं झालेलं आहे। असं ह्याच्यापेक्षा पण पातळ चालतं। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू, जरा जास्तच टाकायची म्हणजे चव छान येते अशी। आता चवीनुसार मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये आणि मीडियम गॅसवर उकळून देऊया। डाळ बघा चांगली उकळलेली आहे आणि हिला बघा घोटायची गरज पडली नाही। उकळली की अशी होते, एकदम चांगली शिजली की नाही। आता हे मी मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या केल्या होत्या, तर अशा पद्धतीनं होते बघा आणि एक नंबर चवी लागते। तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।